नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आयचे खबरो. एसडीपीआय आणि पीएफआय या संघटनेच्या संपर्कात असल्याचं संशयान एकड्याक अटक. शिरसी. पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया आणि पीएफआय या संघटनेच्या कार्यात सामील असा संशयास्पद व्यक्तीचे नजर दवण शिर्सीच्या टिपूनगरच्या व्यक्तीक केंद्रीय गुप्तदळ आयबी हेमी ब्रेस्ताराक सकाळपराक अचानक घराचे धाड घालून एकट्याक ताब्यात घेतले. अब्दुल अजीज शुकूर होन्नावर वय 43 हो अटक केल्लो व्यक्ती. स्थानिक पोलिसाल्या सहकार्यान खाजगी वाहनाचेर येवन अब्दुल हेका अटक केली. अब्दुल्ला हे गेलो धाकटो भाव मौसीन होन्नावर वय 36 हो पीएफआय या संघटनेत कार्यरत असा असो केंद्र गुप्तदळाक संशय आशिल्ल्यान ही कारवाई केली. पण या धाडीत तो घरात मिळू शकलो ना. पण या वेळार या धाडीत एक लॅपटॉप, 2 मोबाईल, एक पुस्तक तसेच एक सीडी प्लेयर जप्त केला. जाल्यार तेगेल मोबायलाचे सतत संपर्कात आशिल्ले कळिल्ल्यान तेगेल भावाक अब्दुल हेका ताब्यात घेवन पुढील तपास चालू आसा अशें पोलीस सुत्रां कडच्यान कळ्ळां. उत्तर कन्नड लोकां खातीर एक बरी खबर. कारवार. फाटल्या जायत्या दिसान त्रास सोंसपी उत्तर कन्नडांतल्या वेगवेगळ्या तालुक्यांतल्या लोकां खातीर एक बरी खबर म्हणल्यार कारवार जोयडा बेळगांव राज्य महामार्ग 34 वयल्या 80 घाटाचेर सगळ्या वाहनांक उपविभागीय अधिकाऱ्यान येरादारी करच्याक परवानगी दिला. मुसळधार पावसा वेळार 80 घाटाचेर दरड कोसळिल्ल्यान जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमी या रस्त्याचेर अवजड वाहनांक येरादारी करच्याक बंदी घातिली. जाल्यार आता पावस कमी जाल्ल्यान कारवार ते जोयडा आणि जोयडा ते कारवार शेकड्यांनी लोक येरादारी करतात. ह्या मार्गाचेर येरादारीचेर व्हड बंदी आशिल्ल्यान दिसपट्ट्या प्रवाशाक त्रास जातालो. जाल्यार आता पावस कमी जाल्ल्यान आणि दरड कोसळचो धोका कमी जाल्ल्यान सगळे वाहनाक 80 घाटांतल्यान येरादारी करच्याक कारवारच्या उपविभागीय अधिकारी जयलक्ष्मी रायकोडे हेमी परवानगी दिला. शिरसी वेंकटराव निलेकनी पदवीपूर्व कॉलेजात अचानक धाड विद्यार्थ्याले शेकड्यांशी मोबाईल जप्त. शिर्सीच्या वेंकटराव निलेकनी पदवीपूर्व कॉलेजाचे विद्यार्थी कॉलेजात फोन खूपच वापरतात असा आरोप ऐकू येयल्यान अचानक वर्गात धाड घालून प्रिन्सिपाल नरेंद्र नाईक हेमी विद्यार्थ्याला बॅगांतल्यान शेकड्यांशी मोबाईल फोन ताब्यात घेतले असे कळला. विद्यार्थ्याक कॉलेजात मोबाईल फोन वापर नाकात असे कितले वेळा सांगल तरी विद्यार्थ्यान कानमनार घेन जाल्ल्यान ही कारवाई करची पडली असे प्रिन्सिपालान विद्यार्थ्याल्या पालकाकडे सांगले. विद्यार्थ्याल्या पालकाक आपोवन हाण तेमचे मुखार हेज फुडें अशें करूं जायना म्हूण ताकीद दिवन तेमगेले मोबाईल फोन परत दिले अशी बातमी प्रसार माध्यमाक मेळ्ळा. 9वे पुण्यतिथी. कैलासवासी सुरेश डोंगरी नागेकर अस्नोटी कारवार हेमी अनंतात विलीन जावन 9 वर्सां पूर्ण जाली. ब्रेस्तार 22 सप्टेंबराक मृताली 9वे पुण्यतिथी मृताल्या स्वगृहात अस्नोटी हिंगा तेमगेली घरकान्न सुनीता सुरेश नागेकर आणि कुटुंबियान मनयली. या वेळार आपतेष्ट सोयरे अभिमानी या तिथी कार्याक हजर रावन मृताल्या आत्म्याक शांती मेळू म्हणून देवाकडेन प्रार्थना केली. कारवारात आंतरराष्ट्रीय रॅबीज समन्वय सभेचे आयोजन. कारवार जिल्ह्यात रॅबीज मिशन कार्यक्रमाअंतर्गत कारवारच्या ग्रामीण भागात शाळा विद्यार्थ्याक रॅबीजची माहिती देऊन जागृती करच्या उद्देशान भेट देऊन सविस्तर माहिती विद्यार्थ्याक दिवूक आरोग्य अधिकाऱ्यान योग्य क्रम घेऊ जाय अशें जिल्हा अधिकारी राजू मोगवीर हेमी सांगले. जिल्हाधिकाऱ्याल्या कार्यालय आवारात ब्रेस्तारा 22 सप्टेंबराक जाल्ल्या रेबीज रोगाच्या विशयाचेर आंतरराष्ट्रीय समन्वय समिती सभेचे अध्यक्षपदावेल्यान तेमी उलयताले. कारवार जिल्हा सर्वेक्षणाधिकारी अर्चना नायक हेमी सांगले की जिल्ह्यात जानेवारी 2022च्यान आजपर्यंत 6577 सुणी आणि इतर प्राण्यांचा बिले 349 प्रकरणां दाखल जालात. जाल्यार तेमकां रेबीज दिसून येयली ना. रेबीज जाल्यार बी वेळेचेर उपचार केल्यार अपाय काय ना, भिवची गरज ना अशें तेमी सांगले. मिशन रेबीज या कार्यक्रमान कारवार तालुक्याच्या 68 शाळेत भेट देऊन विद्यार्थ्यांक जागृती केला आणि खूपशा शाळेत भेट दिवची बाकी आसात अशी माहिती दिली. या वेळार जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण अधिकारी शरद नायक, डॉक्टर ललित शेट्टी, डॉक्टर शंकर राव, कारवार डीडीपी ईश्वर नायक आणि इतर अधिकारी आणि कर्मचारी हजर आशिल्ले.
सुपारीची चोरी, आरोपी अटक. कारवार. अंकोला तालुक्याच्या डोंगरी ग्रामपंचायतीच्या कनकहळ्ळी हांगा एक घरच्या अंगणातल्यान सुपारीची चोरी केल्ल्या युवकाक पोलिसांनी अटक केली. तालुक्यातल्या हळवळी मळलगाव हंत कृष्ण सिद्धी वय 19 आणि रविचंद्र सिद्धी वय 19 अशी आरोपीली नाव आसात. त्यांच्या बरोबर कायद्याच्या विरोधात असलेल्या एक भुरग्याक ताब्यात घेतला. 2 पोतेत पॅक केले सुमार 60,000 मोलाचे 120 किलो चाली सुपारी आणि गुन्ह्यात वापरिली दुचाकी जप्त करून घेतली. विकू जाय म्हण चिलात बंद दवरील सुपारी कोणीतरी व्हायला म्हण महाबळेश्वर भट हिमी अंकोला पोलिसांकडे तक्रार दाखल केली. या ऑपरेशनात इन्स्पेक्टर संतोष शेट्टी हंगेल्या नेतृत्वात PSI प्रवीण कुमार आर आणि महांतेश BV, कर्मचारी सुब्राय भट, सचिन नायक, परमेश एस, शेखर सिद्धी आणि इतर कर्मचारीला सहभाग आशिल्लो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.